Hello, my dear students. Today we are going to learn a story in Unit 4. Our story name is From the Selfish Giant. स्वार्थी राक्षस या पुस्तकामधून. Oscar Fingal O'Flaherty Wills Wilde was an Irish playwright, novelist, essayist, and a poet. प्लेराईट, नाटककार, नॉवेलिस्ट, कादंबरीकार, एसेइस्ट, निबंध लेखक अँड अ पोएट, कवी. हे एक ऑस्कर फिंगल ओ फ्लाहर्टी म्हणून जे एक लेखक आहेत ते एक नाटककार सुद्धा होते, कादंबरीकार होते आणि निबंध लेखक तसेच ते एक कवीही होते. द सेल्फिश जायंट is a short fantasy story for children which revolves around a giant who builds a wall to keep children out of his garden. स्वार्थी राक्षस ही एक छोटीशी एक मजेशीर कथा आहे की जी लहान मुलांसाठी आहे आणि ही कथा एका राक्षसाच्या भोवती फिरत असताना असा राक्षस जो मुलांना गार्डन मध्ये मुलांनी येऊ नये म्हणून एक भिंत बांधतो त्याच्यावर अनुसरून ही एक कथा आहे. बट learns compassion from the innocence of the children. पण तो राक्षस जरी असला तरी या कथेतून त्याला मुलांच्या निरागस निर्दोष अशा मुलांकडून करुणा दया कशी निर्माण झाली ती आपण पाहूया. Let's start the lesson. Every afternoon, as they were coming from school, the children used to go and play in the giant's garden. दररोज दुपारी शाळेतून परतताना काही मुले एका राक्षसाच्या बागेमध्ये खेळायला जायची. It was a large, lovely garden with soft green grass. मखमली हिरवेगार गवत असलेली ती खूप मोठी आणि सुंदर बाग होती. Here and there, over the grass, stood beautiful flowers like stars, and there were 12 peach trees that in the springtime broke out into delicate blossoms of pink and pearl, and in the autumn bore rich fruit. Spring म्हणजेच वसंत ऋतू. गवतात इकडे तिकडे ताऱ्यांसारखी सुंदर फुले फुलली होती आणि पीचची 12 झाडे होती जी वसंत ऋतूमध्ये नाजूक गुलाबी आणि मोत्यांसारख्या मोहराने बहरून जायची आणि शरद ऋतूमध्ये फळांनी लगडून जायची. The birds sat on the trees and sang so sweetly that the children used to stop their games in order to listen to them. झाडावर बसून जेव्हा पक्षी गोड गाणी गात तेव्हा मुले आपला खेळ थांबवून ती गाणी ऐकत राहायची. How happy we are, they cried to each other. आपण किती मजेत आहोत ती एकमेकांना आनंदाने सांगायची. One day the giant came back. He had been to visit his friend the Cornish ogre and had stayed with him for 7 years. एके दिवशी तो राक्षस परत आला. तो आपल्या कॉर्निश ओगर नावाच्या मित्राला भेटायला गेला होता आणि त्याच्याकडे तो 7 वर्ष राहिला होता. After the 7 years, he determined to return to his own castle. Castle म्हणजेच किल्ला. Determined म्हणजेच ठरवले होते. 7 वर्षानंतर त्याने स्वतःच्या किल्ल्यात परत जायचे ठरवले होते. When he arrived, he saw the children playing in the garden. तो परत आला तेव्हा त्याने मुलांना बागेत खेळताना पाहिले. What are you doing here? He cried in a very gruff voice and the children ran away. Gruff म्हणजे अतिशय कर्कश आवाजात. तुम्ही काय करताय इथे? तो एवढ्या कर्कश आवाजात किंचाळला की मुले तिथून पळूनच गेली. My own garden is my own garden, said the giant, and
One can understand that, and I will allow nobody to play it in it but myself. ही बाग माझी आहे, माझी स्वतःची, राक्षस म्हणाला. माझ्या व्यतिरिक्त कुणालाही इथे खेळायची परवानगी नाही. हे सर्वांना समजलंच पाहिजे. So he built a high wall all around it and put up a notice board. Trespassers will be prosecuted. असं म्हणून त्याने बागेच्या सभोवती एक उंच भिंत बांधली आणि तिथे एक नोटीस बोर्ड म्हणजे सूचना फलक लावला आणि त्यावर लिहिले, बेकायदा घुसणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही केली जाईल. He was a very selfish giant. Selfish म्हणजे स्वार्थी. तो एक अतिशय स्वार्थी राक्षस होता. The poor children had now nowhere to play. बिचाऱ्या मुलांना आता खेळायला कोणतीच जागा उरली नाही. They tried to play on the road, but the road was very dusty and full of hard stones, and they did not like it. मुलांनी रस्त्यावर खेळायचा प्रयत्न केला, पण रस्त्यावर फारच धूळ होती आणि खडबडीत दगड पसरलेले होते. त्यामुळे मुलांना काही ते आवडलं नाही. They used to wander round the high walls when their lessons were over and talk about the beautiful garden inside. Inside म्हणजे आतल्या बाजूला. अभ्यास झाला की मुले त्या उंच भिंतीच्या आजूबाजूने भटकत राहत आणि आतल्या सुंदर बागेविषयी बोलत. How happy we were there, they said to each other. आपण तिकडे किती मजा करत असू, ते एकमेकांना म्हणत. Then the spring came, and all over the country there were little blossoms and little birds. Blossoms म्हणजे बहर येणं, मोहर येणं. मग वसंत ऋतू आला आणि संपूर्ण प्रदेश छोट्या छोट्या मोहरांनी, फुलांनी आणि छोट्याशा पक्ष्यांनी बहरून गेला. Only in the garden of the selfish giant it was still winter. फक्त त्या स्वार्थी राक्षसाच्या बागेत अजूनही हिवाळाच होता. विंटर म्हणजेच हिवाळा. The birds did not care to sing in it as there were no children and the trees forgot to blossom. Forgot विसरले. तिथे मुले नसल्यामुळे पक्षीही गाणी गाण्यासाठी तिकडे फिरकले नाही आणि झाडेही बहरायचे विसरून गेली होती. Once a beautiful flower put its head out from the grass, but when it saw the notice board, it was so sorry for the children that it slipped back into the ground again and went off to the sleep. एकदा एका सुंदर फुलाने गवतातून बाहेर मान काढून डोकावून पाहिलं आणि पाहतो तर काय, त्याला एक सूचना फलक दिसला. त्याला इतकं वाईट वाटलं की ते पुन्हा मातीत शिरलं आणि झोपी गेलं. The only people who were pleased were the snow and the frost. Snow म्हणजे बर्फ आणि frost म्हणजेच दव. बर्फ आणि गोठलेले दव हे दोघे फक्त खुश होते. Spring has forgotten this garden, they cried, so we will live here all the year round. वसंत ऋतू या बागेला विसरून गेला आहे, ते म्हणाले. त्यामुळे पूर्ण वर्षभर आपण इथे राहू शकतो. The snow covered up the grass with her great white cloak, and the frost painted all the trees silver. व्हाईट क्लोक म्हणजेच पांढरा अंगरखा, ज्याला आपण सगाही म्हणू शकतो. बर्फाने आपल्या मोठ्या शुभ्र अशा अंगरख्याने किंवा झग्याने गवताला पूर्ण आच्छादून टाकलं आणि गोठलेल्या दवाने सर्व झाडांना चंदेरी रंगात रंगवून टाकले. Then they invited the north wind to stay with them and he came. मग त्यांनी उत्तरेकडील वाऱ्याला आपल्या बरोबर राहायला बोलावले आणि तोही आला. He was wrapped in furs
and he roared all day about the garden and blew the chimney pots down. तो पण लोकरीत गुरफटून आला आणि दिवसभर बागेमध्ये घोंगावत राहिला आणि त्याने चिमणीज म्हणजे दुरांड्या देखील विझवून टाकल्या. This is a delightful spot, he said. We must ask the hell to visit. आणि तो म्हणाला, हे फारच छान ठिकाण आहे. आपण हेल म्हणजेच गारांनाही बोलवूया. So the hell came. आणि म्हणून गारा देखील आल्या. Every day for 3 hours he rattled on the roof of the castle till he broke most of the slates, and then he ran round and round the garden as fast as he could go. त्यांनी दररोज 3 तास किल्ल्याच्या छपराची बरीचशी कौले तुटेपर्यंत छपरांवर वर्षाव केला आणि मग बागेमध्ये जोर जोरात गोल गोल गिरट्या घेत तेथे पडत राहिल्या. He was dressed in grey and his breath was like ice. त्या गारा राखाडी रंगाच्या होत्या आणि बर्फासारख्या थंडगार होत्या. I cannot understand why the spring is so late in coming, said the selfish giant. As he sat at the window and looked out at his cold, white garden, I hope there will be a change in the weather. यंदा वसंत ऋतू यायला एवढा उशीर का होतोय मला समजत नाही. खिडकीत बसून बाहेरच्या थंड आणि भकास बागेकडे पाहत स्वार्थी राक्षस म्हणाला, मोसम ऋतू लवकरच बदलेल. म्हणजेच वेदर म्हणजे हवामान. हवामान लवकरच बदलेल अशी मला आशा आहे.